Hello my dear friends, once again I welcome all of you on Professor DHANAJI ARYA YouTube channel. My dear friends, as we have been discussing about the modal auxiliaries, today we are going to discuss about may, might and their different forms, my dear friends. So what is the difference between may and might? नक्की दोघांमध्ये नेमका फरक काय? There is the difference between both about that possibility. May and might. Might means lesser possibility. Less possibility than may. So the meaning of both is कदाचित असं म्हणतो आपण. म्हणजे जेव्हा केव्हा कदाचित असं म्हणायचं असेल तेथे आपण मे किंवा माइटचा उपयोग करूया. पण जेव्हा तुम्ही मे वापराल तर थोडीशी शक्यता जास्त आहे आणि माइट वापराल तर नक्की मे पेक्षा शक्यता कमी आहे हे व्यक्त करण्यासाठी, पॉसिबिलिटी व्यक्त करण्यासाठी आपण मे आणि माइटचा उपयोग करतो. मित्रांनो, आज आपण जे बोलणार आहोत ते वेगवेगळ्या याच्या फॉर्म्स बद्दल बोलणार आहोत. म्हणजे या माइट सोबत जेव्हा बी वापरलाय, मे सोबत जेव्हा बी वापरलाय, हॅव वापरलाय, हॅव बीन वापरलाय किंवा मे बी प्लस क्रियापदाला आयएनजी, मे हॅव किंवा माइट हॅव आणि परत क्रियापदाचा तिसरा फॉर्म, मे हॅव, माइट हॅव बीन प्लस क्रियापदाला आयएनजी, असे जे काही वेगवेगळे स्ट्रक्चर्स आहेत दे आर लिटल कन्फ्युजिंग हे आज आपण डिस्कस करणार आहोत. हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल मित्रांनो तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत पाहणार आहात. आणि हो, सबस्क्राइब करायला तुम्ही विसरू नका. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल सबस्क्राइब करा आणि हे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका मित्रांनो. आणि जर कंटेंट आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. येस, तर आपण सुरू करतोय मेचे आणि माइटचे वेगवेगळे फॉर्म्स. सो व्हॉट आर दोज? व्हेन वी यूज दॅट बी विथ माइट किंवा मे या दोघांसोबत जर बी वापरला, बीचा अर्थ आहे असणे आणि मे आणि माइटचा अर्थ आहे कदाचित. मग आपण असं म्हणतोय ही मे बी रोहित और ही माइट बी रोहित. दोघांचा अर्थ सर्वसाधारणपणे सारखाच आहे, तो कदाचित रोहित असेल. कमी पॉसिबिलिटी असेल, खात्री कमी असेल तर आपण असं म्हणतोय ही माइट बी रोहित. दॅट. सपोज दारावर कोणीतरी नॉक केलंय आणि तुम्हाला स्पष्टपणे माहिती नाही आहे कोण असेल तिकडे, तर तुमच्या डोक्यात विचार सुरू होतोय हू मे बी देअर ॲट धिस मोमेंट. याच्यापेक्षा थोडंसं अजून जर पॉसिबिलिटी कमीची दाखवायची असेल तर आपण आता म्हणतोय अरे ह्या वेळेला कोण असेल बरं, हू माइट बी देअर, कोण असेल अशा पद्धतीने मे आणि माइटचा आपण इकडे उपयोग केला आहे. त्यानंतर मित्रांनो, याच मे किंवा माइट बी सोबत क्रियापद वापरतोय आणि त्या क्रियापदाला आपण आयएनजी लावतोय. आयएनजीचा अर्थ आपण म्हणतोय तर क्रिया चालू दाखवायचे, कंटिन्यू दाखवायचे. आणि ॲज यू नो दॅट मे म्हणजे पॉसिबिलिटी आणि माइट म्हणजेच पॉसिबिलिटी आणि बी म्हणजे असणे. म्हणजे जेव्हा केव्हा मे बी डुईंग म्हणजेच मे बी क्रियापदाला आयएनजी आपल्याला जेव्हा असं लावायचं आहे तेव्हा आपण असं म्हणूया कदाचित करत असेल किंवा कदाचित करत आहे असं व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी मे बी किंवा माइट बी आणि क्रियापदाला आयएनजी वापरूया. फॉर एक्झाम्पल, शी माइट बी वेटिंग फॉर मी फॉर डिनर. जेवणासाठी ती माझी कदाचित वाट पाहत असेल. इट माइट बी रेनिंग हेविली ओव्हर देअर सो ही इज नॉट एबल टू कम और ही इज नॉट कमिंग. तिकडे खूप सारा पाऊस पडत असेल म्हणून तो येऊ शकत नाही किंवा तो येत नाही आहे इकडे. शी माइट बी स्टडिंग ॲट धिस मोमेंट, डोंट डिस्टर्ब हर. तिला तो डिस्टर्ब करू नको, कदाचित ती अभ्यास करत असेल. वन मोर सिच्युएशन इज देअर. सपोज इफ यू नॉक ऑन द डोर and he or she is not opening the door, at that moment you may have predictions in your mind. And what are those? She might be sleeping. ती कदाचित झोपत असेल. Suppose you are going to call somebody, call karta, you are calling somebody, and if he or she is not receiving your call at that moment also you can predict like this, she might be doing something or she might be busy. ती काहीतरी करत असेल आणि ती बिझी असेल. 100% तुम्हाला माहिती नाही आहे पण तुम्ही एक पॉसिबिलिटी व्यक्त केली आहे, एक प्रेडिक्शन तुम्ही व्यक्त केलं आहे, बस एवढंच. म्हणजे जिथे कुठे पॉसिबिलिटी क्रिया ती होत असेल, कदाचित होत असेल अशी आपल्याला पॉसिबिलिटी
व्यक्त करायची असेल तिथे आपण मे बी, माइट बी आणि समोर क्रियापदाला आपण ING लावूया. त्यानंतर मित्रांनो, याच मे बी, माइट बी याच्यासमोर जर आपण क्रियापदाचा तिसरा फॉर्म घेतला तर तो पॅसिव्ह कन्स्ट्रक्शनमध्ये आपण जातो. फॉर एक्झाम्पल, एखादी क्रिया, बघा, एखादी क्रिया कोणाकडून तरी केली गेली असेल, कदाचित. एखादी क्रिया कोणाकडून तरी केली गेली असावी, कदाचित. शक्यता आहे म्हणजे काय, कोणाकडून तरी ती क्रिया केली गेलेली असावी, त्या एखाद्या ऑब्जेक्टवर ती क्रिया केली गेली असावी. म्हणजेच तो ऑब्जेक्ट सुरुवातीला घ्यायचा आणि त्यानंतर मग क्रियापदाचं तिसरं रूप मे आणि माइट आणि मग क्रियापदाचा तिसरा रूप मग बाय आणि मग जो कोणी डुअर ऑफ द ॲक्शन आहे तो आपण शेवटी घेऊया. फॉर एक्झाम्पल इज लाईक दिस, यू नो, दिस बाईक might be purchased by रोहित. ही बाईक रोहितकडनं परचेस केली गेली असावी, कदाचित. असू शकते, पण हे सगळं काही पॉसिबिलिटी आहे. दिस मंथ's टार्गेट might be achieved by me little early. या महिन्याचं टार्गेट माझ्याकडनं नक्की थोडंसं लवकर अचीव केलं गेलेलं असू शकतं, कदाचित. सो व्हॉट इज दिस? दिस इज अ पॅसिव्ह कन्स्ट्रक्शन, यू नो. तर अशा पद्धतीने पॅसिव्ह वॉइसमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी माइट बी आणि मग क्रियापदाचं तिसरं फॉर्म आपण वापरतोय. त्यानंतर मित्रांनो, याच माइट सोबत किंवा मे सोबत आपण हॅव वापरतोय. बघा, हॅव आपण पजेशनसाठी वापरत असतो आणि माइट किंवा मे हे जे आहे ते कदाचित आपण असं म्हणतोय. आणि मग आपण बोलतोय ही माइट हॅव सम प्रॉब्लेम्स इन मॅथ्स. त्याला मॅथ्समध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स असतील, पण हे सगळं असू शकतात, पण काय, कदाचित, यू नो. वी आर नॉट शुअर अबाउट दॅट, यू नो. शी माइट हॅव इनफ बँक बॅलन्स. तिच्याकडे पुरेसं बँक बॅलन्स असू शकतं. वी डोंट नो एक्झॅक्टली, पण बोलतोय आपण शी माइट हॅव मीटिंग इन द इव्हिनिंग. तिला संध्याकाळी मीटिंग असेल, कदाचित. वी आर नॉट शुअर, आपल्याला 100% याची खात्री नाही आहे, म्हणून अशा पद्धतीची पॉसिबिलिटी किंवा प्रेडिक्शन आपण या ठिकाणी व्यक्त करतोय मित्रांनो. यानंतर या माइट हॅव सोबतच आपण क्रियापदाचं तिसरं फॉर्म वापरतोय. म्हणजेच जसं प्रेझेंट परफेक्ट बोलतो आपण, केलेलं आहे, हे प्रेझेंट परफेक्ट बोलतो हॅव, हॅज प्लस क्रियापदाचं तिसरं रूप. तशाच पद्धतीने या माइट सोबत हॅव वापरून आपण क्रियापदाचं तिसरं रूप बोलतोय आणि आपण म्हणतोय कदाचित केलेलं आहे किंवा कदाचित केलेलं असेल. असं बोलण्यासाठी आपण या माइट हॅव सोबत क्रियापदाचं तिसरं रूप आपण वापरतोय. फॉर एक्झाम्पल, शी माइट हॅव रीच्ड ॲट होम बाय धिस टाइम. या वेळेपर्यंत ती घरी पोहोचलेली असेल, पण हे कदाचित आहे. वी आर नॉट शुअर अबाउट दॅट. शी माइट हॅव कम्प्लीटेड हर टार्गेट. तिनं तिचं टार्गेट कम्प्लीट केलेलं असेल, बट कदाचित. वी आर नॉट शुअर अबाउट दॅट. सो अशा पद्धतीचे प्रेडिक्शन्स, म्हणजे जेव्हा जेव्हा कदाचित बोलायचं आहे, नक्की आपल्याला माहिती नाही आहे, प्रेडिक्शन्स, पॉसिबिलिटी, अशा पद्धतीची पॉसिबिलिटी व्यक्त करायची आहे, तिथे तिथे ती क्रिया कदाचित झालेली असेल असं म्हणण्यासाठी, केलेली असेल असं म्हणण्यासाठी माइट हॅव आणि आपण क्रियापदाचं तिसरं फॉर्म वापरतोय. यानंतर मित्रांनो, याच माइट हॅव सोबत आपण बिन पण वापरतोय. बिन फक्त वापरतोय आणि त्याच्यासोबत जर आपण माहिती देत असू आणि आपण असं म्हणूया ही माइट हॅव बीन ॲट द होम. परत बिन हा बीचा फॉर्म आहे, असणे. या ठिकाणी आपण असं म्हणूया कदाचित तो घरी असू शकतो किंवा कदाचित तो घरी असण्याची शक्यता आहे. ही माइट हॅव बीन ॲट द होम, माय डिअर फ्रेंड्स. ही माइट हॅव बीन बिझी. तो बिझी असू शकतो कदाचित. तर अशा पद्धतीने या माइट हॅवच्या समोर आपण बीनचा उपयोग करतोय. त्याचनंतर मित्रांनो, या माइट हॅव बीन समोर जर आपण क्रियापदाचा तिसरा रूप वापरला तर जशा पद्धतीने आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा पॅसिव्हाइज केला होता,
आठवतो का बघा, प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा पॅसिव्ह वॉइस आपण करतो, त्याच्याकडून केलं गेलेलं आहे असं म्हणण्यासाठी प्रेझेंट परफेक्टचा जसा आपण पॅसिव्ह वॉइस करतो त्यामध्ये हॅव बीन, हॅज बीन आणि क्रियापदाचा तिसरा फॉर्म आपण वापरतोय. तसेच या ठिकाणी माइट हॅव बीन क्रियापदाचा तिसरा फॉर्म आणि मग आपण बाय वापरून सब्जेक्टची आपण ऑब्जेक्टिव्ह केस त्या ठिकाणी आपण वापरूया, म्हणजेच पॅसिव्ह वॉइसमध्ये त्याचा वापर करूया. फॉर एक्झाम्पल, इट माइट हॅव बीन completed by him. हे त्याच्याकडून कदाचित पूर्ण केलं गेलेलं असेल. She might have been disturbed by her brother. ती तिच्या भावाकडनं डिस्टर्ब केली गेलेली असेल. यू नो दॅट, म्हणजे ती तिच्या भावाकडनं डिस्टर्ब केली गेलेली असेल, असं हे पॅसिव्ह कन्स्ट्रक्शन आहे. अशा पद्धतीने पॅसिव्ह स्ट्रक्चर्स बोलण्यासाठी आपण माइट हॅव बीन आणि क्रियापदाचं तिसरं फॉर्म वापरतोय. त्यानंतर मित्रांनो, जेव्हा माइट हॅव बीन आणि समोर क्रियापदाला आपण ING लावतोय, परत आपण जाऊया प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सच्या स्ट्रक्चरकडे. तिथे आपण हॅव बीन, हॅज बीन आणि क्रियापदाला ING लावला होता आणि एखादी क्रिया करत आलेला आहे, एका सर्टन मोमेंटपासून ती क्रिया करत आलेला आहे, पॉईंट ऑफ मोमेंटपासून, पॉईंट ऑफ टाईमपासून तो क्रिया करत आलेला आहे, किंवा काही सर्टन ठराविक पिरियड तो क्रिया करत आलेला आहे, असं बोलण्यासाठी आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग केला. त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा कदाचित फक्त आपल्याला ॲड करायचं आहे आणि पॉसिबिलिटीमध्ये आपल्याला बोलायचं आहे, म्हणून आपण बोलूया माइट हॅव बीन आणि क्रियापदाला ING. याचा अर्थ होतो कदाचित करत आलेला आहे किंवा असेल, कदाचित करत आलेला आहे किंवा असेल, याचा असा अर्थ होतो. फॉर एक्झाम्पल, शी माइट हॅव बीन वर्किंग सिन्स मॉर्निंग. ती सकाळपासून कदाचित काम करत आलेली असेल. ही माइट हॅव बीन ड्रायव्हिंग कंटिन्युअसली फॉर 10 hours. तो कदाचित 10 तास झाले सतत ड्राईव्ह करत आलेला आहे किंवा असेल. कदाचित महत्त्वाचं आहे या ठिकाणी. जसं तुम्ही हॅव बीन, हॅज बीन क्रियापदाला ING करत आलेला आहे, फक्त त्याच्या मागे कदाचित ॲड करण्यासाठी, पॉसिबिलिटी आपण शुअर नाही आहेत, खात्रीपूर्वक नाही सांगू शकत, हे या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आपण त्याच्या मागे माइटचा उपयोग करतो मित्रांनो. तर अशाच पद्धतीने हे जे काही सर्व स्ट्रक्चर्स आहेत नक्की तुमच्या लक्षात आलेली आहेत. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे माइट आणि मे मध्ये फरक काय आहे. पॉसिबिलिटीचा फरक आहे, मेची पॉसिबिलिटी जास्त आहे, माइटची कमी आहे. माइट बी जेव्हा बोलूया आपण असू शकतो, शकते असं म्हणण्यासाठी माइट बीचा उपयोग करतोय. माइट बी प्लस क्रियापदाला ING बोलूया, कदाचित करत आहे, करत असेल असं म्हणण्यासाठी उपयोग करतोय. माइट बी प्लस V3 जेव्हा आपण बोलूया, क्रिया केली जाऊ शकते कदाचित असं आपण म्हणतोय. माइट हॅव जेव्हा म्हणूया, पोझेशन बोलतोय, कदाचित जवळ कडे असेल, त्याच्याकडे असू शकतं असं म्हणण्यासाठी. माइट हॅव प्लस V3 म्हणूया, कदाचित केलेलं असेल असं म्हणण्यासाठी त्याचा उपयोग करतो. माइट हॅव बीन म्हणूया, कदाचित असू शकतो, शकते असं म्हणण्यासाठी माइट हॅव बीनचा उपयोग करूया. माइट हॅव बीन प्लस V3 याचा उपयोग क्रिया केली गेलेली असेल, कदाचित असं म्हणण्यासाठी त्याचा उपयोग करूया. माइट हॅव बीन प्लस VING म्हणजे कदाचित तो क्रिया करत आलेला असेल किंवा आहे असं म्हणण्यासाठी आपण माइट हॅव बीन आणि VINGचा आपण उपयोग करतोय. येस, सो डेफिनेटली यू मस्ट हॅव अंडरस्टूड माय डिअर फ्रेंड्स. सो वी आर गोइंग टू स्टॉप ओवर हियर and don't forget to subscribe, don't forget to like and share the information, my dear friends. Thank you, my dear friends, for patient listening.